नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं मालवण तडक्यामध्ये स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत बटाट्याची काप। त्याच्यासाठी मी 2 बटाटे घेतले, ते तासून त्याची काप करून घेऊया। तासून आपले बटाटे झाले, आता आपण त्याची काप बनवून घेऊया। जास्त जाड पण नाही करायची, जास्त पातळ पण नाही करायची। बटाट्याची काप करून झाली आहेत आपली। कापांसाठी मी बेसन घेतले बारके 2 चमचे, 1 चमचा हळद घेतले, 2 चमचे लाल तिखट घेतले आणि चवीपुरतं मीठ। आपण पाण्यात टाकलेली काप स्वच्छ धुवून घेतली आहेत। आता आपण त्याला मीठ मसाला लावून घेऊया। इथे चवीपुरतं मीठ, हळद, लाल तिखट आणि बेसन आपण सगळ्या कापांना लावून घेऊ। आपण काप भाजायला तवा तापत ठेवलाय। तवा तापलाय, तेल टाकून घेऊया। थोडं थोडं टाकूया, मी नंतर टाकणार आहे। काप टाकल्यावर तेल तापलंय, आपण काप टाकायला घेऊया। आपण आता अजून थोडं थोडं तेल टाकून घेऊया साईडने। एक साइड झाली आहे, आता ते आपण जेवढे झाले तेवढं परतून घेऊ। झाले ती बाजूला काढून घेऊया। तेलातली बाकीचे टाकून घेऊया। झालेत ना, ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊ। आपली काप भाजून झाली आहेत, आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। आपली बटाट्याची काप बनवून तयार आहे। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि घरी करून नक्की बघा। हे वरण भाताबरोबर खूप चांगलं लागतं।